यवतमाळतील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दोन डॉक्टरांवर चाकू हल्ला झाल्याची घटना गुरुवारी 5 जानेवारी रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेने संतप्त झालेल्या शिकाऊ डॉक्टरांनी रुग्णालय परिसरात आंदोलन सुरू केले. यावेळी डीन हटावसह यवतमाळ पोलिसांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर जेबिस्टन पॉल, डॉक्टर अभिषेक झा असे चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या डॉक्टरांची नावे आहेत. हे दोन्ही डॉक्टर वार्डमध्ये रुग्णालयात नेहमीप्रमाणे पेशंटची पाहणी करीत असताना अचानकपणे उपचार घेत असलेल्या रुग्णांनी डॉक्टरवर हल्ला चढविला. या घटनेनंतर संतप्त झालेल्या शिकवण डॉक्टरांनी शासकीय रुग्णालय परिसरामध्ये आंदोलन सुरू केले. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झालेत. यावेळी शिकाऊ डॉक्टरांनी पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र घोषणाबाजी करीत डीन हटावची मागणी केली. 2 वर्षांपूर्वी डॉक्टर पाल यांच्या हत्या प्रकरणानंतर आज पुन्हा एकदा शासकीय महाविद्यालयात घडलेल्या या घटनेमुळे वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी संतप्त. कुछ देर पहले यहाँ पे एक बहुत ही दुखद घटना हुई है. हमारा एक जूनियर जिनका नाम है डॉक्टर सेबेस्टियन पॉल, उनके ऊपर यहाँ के एक पेशेंट ने धारदार हथियार से हमला किया हुआ है और उनको बहुत ही डीप इंजरीज लगी हुई हैं उनके गाल पे और उनकी गर्दन के यहाँ पे. उनका फिलहाल इलाज चालू है, लेकिन मुझे यहाँ के लोकल अथॉरिटीज़ और यहाँ के कॉलेज प्रशासन से यही कहना है कि एग्जैक्टली आज से 1 साल पहले भी ऐसी एक घटना हुई थी जिसमें हमारा एक इंटर्न था जिसकी मौत हो गई थी. उसके बाद भी हमने यही मांगें उठाई थी कि हमें यहाँ पे कड़ी सुरक्षा चाहिए. कॉलेज कैंपस के अंदर एक पुलिस चौकी की व्यवस्था चाहिए. 1 साल से हमारी ये डिमांड को यहाँ की लोकल अथॉरिटीज़ ऐसे ही घुमा रही हैं, उनको आज तक पूरा नहीं किया गया हुआ, और आज उसी का नतीजा है कि वापस से 1 साल के बाद ये एक ऐसी दुखद घटना हो गई. तो हमें यही कहना है कि यहाँ की अथॉरिटीज़ से कि आप इस बार हम सुनने वाले नहीं हैं जब तक कि हमारी सारी मांगें पूरी नहीं की जाती. हम इनडेफिनेट स्ट्राइक पर जा रहे हैं. अभी इसी वक्त से सारी सर्विसेज होल्ड की जाएंगी. सारी इमरजेंसी नॉन इमरजेंसी सर्विसेज को होल्ड किया जा रहा है इसी वक्त से जब तक कि हमें अथॉरिटी से कड़ा आश्वासन नहीं मिल जाता. सर आपलं नाव? डॉक्टर दीपक भानुशाली. नॉर्मल सर्जरीचा राऊंड चालू होता, त्या पेशंटला आम्ही अटेंड केलं. त्याच्यानंतर त्याच्या स्टॅब वूंडचा पेशंट होता तो. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या दोन पेशंटला आम्ही अटेंड करत होतो. त्या पेशंटविषयी काहीही बोलणं झालं नाही आहे. त्या पेशंटसमोर पुढच्या पेशंटचं डिस्कशन चालू होतं. जबेस्टीन माझ्या जस्ट वाजलं होतं. तो माझा कोजेआर आहे, आम्ही सोबत काम करतो 24 तास. आणि तो पेशंट डायरेक्ट त्याच्या बेडवरून उठला आणि त्याने चाकू डायरेक्ट जबेस्टीनच्या इथे मारला जॉ लाईनला. जर चाकू 2 सेंटीमीटर खाली असतं, चाकू तिथेच कॅरोटिडमध्ये गेला असता. आणि एवढं सगळं झाल्यानंतर पण त्या पेशंटच्या हातातला चाकू माझ्या सिनियर्सनी धरला. त्यामुळे ते जबेस्टीन निघू तरी शकला तिथून. आणि त्याला घेऊन आम्ही खाली येतोय. पूर्ण 2 मजल्यावर आम्ही गार्ड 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 ओरडत बसतोय. एक पण गार्ड तिथे हजर नाहीये. त्याला कॅज्युअल्टीमध्ये आणलं आम्ही. या रस्त्यावरून कॅज्युअल्टीमध्ये गेलो तरी पण एक पण गार्ड तिथे नाही. एवढं जोरजोरांनी 4 लोकांनी आवाज दिल्यानंतर गार्ड येऊच कसे नाही शकत तिथे. नेहमी सांगतात की हॉस्पिटलमध्ये गार्ड आहे, वॉर्डच्या बाहेर गार्ड आहे. अरे जेव्हा ॲक्च्युअल गरज होती तेव्हा एक पण गार्ड नव्हता.